अनंत टी दे रिफ्रेश हमी। शिवसेनेच्या वतीने सर्वीकडे धार्मिक आनंदाचं वातावरण काय सांगतात? खरं तर आज राम मंदिर होतोय आणि निश्चित आनंद आम्हाला हिंदू म्हणून या ठिकाणी आहे आणि गर्व से कौम हिंदू या घोषणा खरं तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी दिल्या आहे आणि आज संपूर्ण भारत आज भगवामय होतोय आणि निश्चितपणे त्या आनंदामध्ये आम्ही शिवसैनिक म्हणून सुद्धा सहभागी झालो आहे। आता वेगवेगळ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेगळ्या भागात या ठिकाणी कार्यक्रम होत आहेत आणि आताच आम्ही महाआरती करण्यासाठी उद्धवजी ठाकरे 4 वाजता नाशिकला जाणार, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही रवाना होणार आहोत। मंदिरामध्ये आपण पूजा करण्यासाठी तिथे पण खरं तर हे राम मंदिर बनवण्यामध्ये शिवसैनिकांचा मोठा सहभाग होता, बाळासाहेबांचा सहभाग होता आणि त्यामुळे मोठ्या उत्साहाने या ठिकाणी उद्धवजींच्या हस्ते आम्ही या ठिकाणी महाआरती करणार आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।